विठ्ठल रखुमाई मळा पणजी आमच्या विठोबाच्या देवान आयज एकादशी सण मनयता आणि सगळे भाविक येयला आणि सगळ्यांनी आपल्याच्या हातान हे केला अभिषेक केला. तशेंच आमचे आत्ता एक वारी येवन गेली जी आमच्या तालिगांवच्यान येवपाची आशिल्ली. त्यांचे एक 50-100 लोक येवन गेले. तशीच आमची फालच्या मागीर 4-7 सुमार आणखी एक वारी येतली ती 50 लोकांची येतली. तेच्या मागीर 8 सुमार आमची पालखी हांगच्यान वाटारेश्वर कडेन वचून परत देवान येतली आणि तेच्या मागीर एक आरती जातली आणि तेच्या मागीर आमचो प्रोग्राम एकादशीची सांगत आहे. सगळ्या भाविकांक आम्ही कसं एक सगळ्यांक मेळचो म्हणून आम्ही एक अभिषेक दवरिल्लो. एक पावती काढून थंय आम्ही अभिषेक करून सगळ्यांक चान्स दिला, सगळ्यांक देवाची सेवा करूंक दिला, अभिषेक करून.